गुड मॉर्निंग स्टुडंट्स. लास्ट लेक्चरला आपण मॅथमॅटिकल लॉजिक या चॅप्टर मधले निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट ही कन्सेप्ट स्टडी केलेली आहे, राईट. निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट मध्ये निगेशन ऑफ कंजंक्शन, निगेशन ऑफ डिसजंक्शन, निगेशन ऑफ निगेशन, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन, निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन अँड निगेशन ऑफ निगेशनचे जे काही फॉर्म्युले होते ते सगळे पाहिलेले आहेत. ओके. अँड निगेशन ऑफ क्वांटिफाईड स्टेटमेंट याचे निगेशन पाहिलेले आहेत आपण. नाव त्याच्या करस्पॉन्डिंग काही प्रॉब्लेम्स राहिलेले ते प्रॉब्लेम आज कंटिन्यू करू अँड देन वी विल स्टडी अबाउट नेक्स्ट चॅप्टर दॅट इज डेरिव्हेटिव्ह. ओके. सो निगेशन ऑफ लास्ट लेक्चरला जे फॉर्म्युले पाहिले पहा, निगेशन ऑफ P and Q, that is negation of conjunction. That is negation of conjunction is negation of P or negation of Q, right? Negation of P and Q is nothing but negation of P or negation of Q. That is negation of conjunction. हे जे काय निगेशन आहे ते ब्रॅकेट ओपन करायचं, त्या ब्रॅकेट मध्ये प्रत्येक जे काही स्टेटमेंट असेल त्या स्टेटमेंटला निगेशन देणार. अँडचा काय होईल और हे जे चेंजेस आहेत ते करून घ्यायचे. नेक्स्ट आहे निगेशन ऑफ डिसजंक्शन, दॅट इज निगेशन ऑफ P और Q इज इक्वलन्स टू निगेशन ऑफ, अगेन ब्रॅकेट ओपन करणार, दॅट इज P आणि निगेशन ज्या त्या स्टेटमेंटला देऊन टाकणार, दॅट इज निगेशन ऑफ P अँड इज और इज चेंजेस टू अँड निगेशन ऑफ Q. नेक्स्ट निगेशन आहे, नेक्स्ट स्टेटमेंट कंपाऊंड स्टेटमेंट इज निगेशन ऑफ निगेशन, that is negation of P statement is in equivalence to original statement, that is P itself. Now negation of implication, implication means conditional statement, that is negation of P implies Q is equivalence to, implication मध्ये P statement as it is ठेवणार, that is first statement as it is ठेवणार, दोन्ही स्टेटमेंट अँड ने कनेक्ट करणार आणि सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घेणार, that is P and negation of Q. नेक्स्ट कन्सेप्ट पाहिलेली निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन, दॅट इज P if and only if Q is equivalence to, जे डबल इम्प्लिकेशन मध्ये होतं म्हणजे बाय कंडिशनल स्टेटमेंट मध्ये निगेशन कसं घेणार, P अँड सेकंड स्टेटमेंटचं निगेशन और सेकंड ब्रॅकेट मध्ये Q अँड निगेशन ऑफ P. अँड नेक्स्ट कन्सेप्ट निगेशन ऑफ क्वांटिफायर, क्वांटिफायर मीन्स क्वांटिफायर मध्ये there exists the changes, there exists it changes to for all and for all it changes to there exists, also all it changes to some and some it changes to all, some it changes to all. Two side arrow दिलेत म्हणजे this statement implies this statement and this statement implies first statement, right? There exists it changes to for all changes to there exists, some it changes to all and all it changes to some. ओके. नाव हे निगेशन लास्ट लेक्चरला आपण पाहिलेले, याच्या करस्पॉन्डिंग फक्त प्रॉब्लेम्स बाकी आहेत. ओके. सो प्रॉब्लेम वन बाय वन. राईट द निगेशन ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. हे निगेशन पाहिजे दिलेले जे काही स्टेटमेंट्स आहेत त्याचे निगेशन घेणार आहेत आपण. ओके. याचे निगेशन काढायचे. सो पहिलं स्टेटमेंट पहा, फॉर ऑल n बिलॉंग्स टू n. n कुठे बिलॉंग्स होते, नॅचरल नंबर मध्ये n+1 इज ग्रेटर दॅन 0. आता चेंजेस काय करायचे, आपल्याला काय करायचे, ह्या स्टेटमेंटचं निगेशन फाइंड आउट करायचे. बाय रूल्स ऑफ निगेशन फॉर ऑल इट चेंजेस टू देअर एक्झिस्ट, फॉर ऑल चा चेंजेस काय करणार आपण, देअर एक्झिस्ट n बिलॉंग्स टू n सच दॅट n+1 इज ग्रेटर दॅन 0. याचं निगेशन काय येईल, ग्रेटर दॅनचा चेंजेस काय असणार आहे, लेस दॅन ऑर इक्वल्स टू 0 such that n+1 is strictly less than or equals to 0. हे काय असणार आहे या स्टेटमेंटचं निगेशन. फॉर ऑलचं चेंजेस काय केला मी, देअर एक्झिस्ट n बिलॉंग्स टू n सच दॅट, देअर एक्झिस्टच्या नंतर ना सच दॅट राईट डाऊन करा. ह्या कॉमा इज रिप्लेस बाय सच दॅट, म्हणजे कॉमाच्या जागी काय करणार, सच दॅट रायटिंग करणार, म्हणजे आता एकतरी n तिथे बिलॉंग्स टू असणार, सच दॅट n+1 is less than or equals to 0. Now next statement for there exists n belongs to n such that n+1 is strictly greater than 0. There exists n also changes, there exists changes to for all, there exists changes काय करणार आपण, for all n belongs to n निगेशन पाहायचं काय येईल, such that च्या जागी काय घेणार आता, कॉमा n+1 is greater than 0, greater than 0 च्या जागी काय येणार, less than or equals to 0. n+1 ग्रेटर दॅन चा निगेशन काय असणार आहे, लेस दॅन ऑर इक्वल्स टू 0. दिस इज निगेशन ऑफ दिस स्टेटमेंट. देअर एक्झिस्ट इट चेंजेस टू फॉर ऑल n बिलॉंग्स टू n सच दॅट इज रिप्लेस बाय कॉमा, सच दॅटच्या जागी काय राईट डाऊन करणार, कॉमा n+1
ग्रेटर दॅनचे चेंजेस काय असणार, लेस दॅन ऑर इक्वल टू 0. हे निगेशन असणार आहे पुढच्या स्टेटमेंटचं. आणि निगेशनचे रूल्स काय सांगतात, देअर एक्झिस्ट इज रिप्लेस बाय फॉर ऑल इज रिप्लेस बाय देअर एक्झिस्ट. नाव नेक्स्ट एक्झाम्पल, सम कंटिन्युअस फंक्शन आर डिफरन्शिएबल. सो निगेशन काय येईल या स्टेटमेंटचं, सम इज रिप्लेस बाय ऑल. सम काय करणार, सम इज रिप्लेस बाय ऑल. सो इट्स निगेशन बिकम्स ऑल कंटिन्युअस फंक्शन आर डिफरन्शिएबल आहे. सो डिफरन्शिएबलच्या जागी काय येईल, इन्सर्ट करा नॉट. हे पुढचे जे काय स्टेटमेंट असेल त्या स्टेटमेंट मध्ये नॉट इन्सर्ट करायचा, म्हणजे त्या स्टेटमेंटचं काय मिळेल, निगेशन. ऍक्च्युली तुमचं फंक्शन स्टेटमेंट काय, कंटिन्युअस फंक्शन आर डिफरन्शिएबल. सम आहे, सम हा वर्ड रिप्लेस करणार ऑल ने. ओके, आणि ह्या जे काही पुढचं स्टेटमेंट असेल त्या स्टेटमेंटचं निगेशन घेणार. सो निगेशन कसं ऑब्टेन करतो, बाय इन्सर्टिंग द वर्ड नॉट. जर त्या स्टेटमेंट मध्ये नॉट नसेल तर नॉट इन्सर्ट करणार, आणि जर त्या स्टेटमेंट मध्ये जर नॉट असेल तर तो नॉट काढून टाकणार. असं आपण त्या फंक्शनचं किंवा त्या स्टेटमेंटचं काय करतो, निगेशन ऑब्टेन करतो. सो सम इज रिप्लेस बाय ऑल. सो इट्स निगेशन बिकम्स all continuous function are continuous function are not differentiable. All continuous function are not differentiable. This is negation of this statement. Some continuous function are differentiable, so its negation is all continuous function are not insert not differentiable. This is negation of quantifier statement. हे काय, quantifier statement चे negation आहे. हे रूल्स समजले असतील आता तुम्हाला. निगेशन विचारतात तुम्हाला, मे बी तुम्हाला एक मार्क्सचे क्वेश्चन असतील आता ह्यावेळेस. एक किंवा 2 मार्क्सचे क्वेश्चन मध्ये हे निगेशन विचारतात. फिलिंग द ब्लँक्स वगैरे मध्ये निगेशन इन्सर्ट करा किंवा ट्रू ऑर फॉल्स मध्ये विचारले जातील. सो निगेशन लक्षात ठेवा. अँड इज रिप्लेस बाय ऑल, सॉरी, देअर एक्झिस्ट इज रिप्लेस बाय फॉर ऑल अँड सम इज रिप्लेस बाय ऑल इज रिप्लेस बाय सम. ओके, सो नेक्स्ट एक्झाम्पल पहा, युजिंग द रूल्स ऑफ निगेशन. आता कंपाऊंड स्टेटमेंटचे निगेशन पाहू. हे पाहिले कोणाचे, क्वांटिफायरचे निगेशन. नेक्स्ट एक्झाम्पल पाहू, निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट. नाउ देयर आर 5 कंपाऊंड स्टेटमेंट and or, that is conjunction, disjunction, implication, negation and double implication. So using the rules of negation, write the negation of following statements. आता हे जे 3 स्टेटमेंट मी राईट डाऊन केले, फक्त तुम्हाला एक्झाम्पल साठी सांगते. या 3 स्टेटमेंटचं मला निगेशन फाइंड आउट करायचे. ओके, सो फर्स्ट स्टेटमेंट राईट डाऊन करून घेऊया. फर्स्ट स्टेटमेंट असेल, फर्स्ट एक्झाम्पल, P implies Q and Q. ओके, याचं मला काय घ्यायचंय, निगेशन. सो मला निगेशनचे रूल्स माहित असले पाहिजे. सो मी इथे बाजूला रूल्स लिहून ठेवले तुम्हाला समजण्यासाठी. ओके, साइड बाय साइड जो रूल अप्लाय करणार तो तुम्हाला बाजूला दिसला पाहिजे. ओके, सो फर्स्ट रूल पहा. आता हे जे एक्झाम्पल आहे याचं काय घ्यायचंय मला, निगेशन. वे ऑफ द पॉइंट इट्स निगेशन. सो राईट इट्स निगेशन, दॅट इज याला निगेशन अप्लाय करा. दॅट इज निगेशन ऑफ P implies Q and Q. This is our statement, take its negation. त्याचं काय घेतलं आपण, निगेशन which is equivalent to. ओके, नाउ आता हे जर पाहिलं, हा ब्रॅकेट एक स्टेटमेंट कन्सिडर करा. सपोज दिस इज वन स्टेटमेंट, याला क्लोज ब्रॅकेट राईट डाऊन करून घ्या. ओके, सपोज दिस इज वन स्टेटमेंट अँड दिस इज अनदर स्टेटमेंट. सपोज दिस इज वन स्टेटमेंट अँड दिस इज सेकंड स्टेटमेंट. These two statements are connected by the and. कशाने कनेक्ट केलेले हे, अँड ने. हा ब्रॅकेटचा विचार नंतर न करा तुम्ही. ब्रॅकेटला ए वन स्टेटमेंट कन्सिडर करा. कन्सिडर ए स्टेटमेंट ब्रॅकेट ऍज अ वन स्टेटमेंट. ह्या ब्रॅकेटला एक स्टेटमेंट कन्सिडर करू आणि हे सेकंड स्टेटमेंट असेल समजा. दिस टू स्टेटमेंट आर कनेक्टेड बाय अँड. कशाने कनेक्ट केलेले, अँड ने. सो निगेशन ऑफ अँड, दॅट इज निगेशन ऑफ कंजंक्शन, निगेशन ऑफ P और निगेशन ऑफ Q. राईट, सो दोघांनाही निगेशन द्या and is replaced by or. So negation of P implies Q and is replaced by or and negation of Q. कोणता रूल यूज केलाय आपण, निगेशन ऑफ कंजंक्शन. साइडला लिहून घ्या, दॅट इज निगेशन ऑफ कंजंक्शन, निगेशन ऑफ कंजंक्शन. ओके, दिस रूल यूज केला. नाउ नेक्स्ट पहा. आता हा जो सेकंड स्टेटमेंट आहे त्याचं निगेशन झालेलं आहे. घेऊ फर्स्ट जे स्टेटमेंट कन्सिडर केलं होतं त्याला ब्रॅकेट आहे आणि ब्रॅकेट मध्ये एक स्टेटमेंट आहे. कोणतं स्टेटमेंट आहे ते, P implies Q.
राईट. ब्रॅकेट मध्ये कोणतं स्टेटमेंट दिसतंय? P implies Q. नाव या ब्रॅकेट मध्ये पुन्हा या P ला वन स्टेटमेंट कन्सिडर करा आणि या Q ला सेकंड स्टेटमेंट कन्सिडर करा. राईट. सो P अँड Q बी द टू स्टेटमेंट. यूज हे निगेशन ऑफ इम्प्लिकेशन, बिकॉज या ब्रॅकेटला काय करायचं आता? निगेशन अप्लाय करायचं. येते लक्षात? या ब्रॅकेटला निगेशन अप्लाय करायचंय. सो हे दोन्ही स्टेटमेंट कशाने जॉईन केलेले आहेत? Implication. These two statements are connected by implication. So use the rules negation of implication. Write first statement as it is and take negation of second statement, that is which is equivalent to P. First statement as it is write down करा. Second statement and first statement and connect करा and take negation of second statement. This is P and negation of Q. पुढचे continue as it is लिहा. That is or negation of Q. पुढचे ऍज इट इज राईट डाऊन करा. दॅट इज ऑर निगेशन ऑफ क्यू. यूज कोणता रूल यूज केला इथे? निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. दिस इज निगेशन ऑफ. हेअर यूज निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. दिस इज निगेशन ऑफ स्टेटमेंट. दिस इज निगेशन ऑफ अवर स्टेटमेंट. पी अँड निगेशन ऑफ क्यू और निगेशन ऑफ क्यू. पुन्हा एकदा समजून घ्यावं तर दिलेल्या स्टेटमेंटचं निगेशन फाइंड आउट करायचंय. सो फर्स्ट त्याला निगेशन अप्लाय करा. सॉरी, याला निगेशन अप्लाय करा. देन दिस ब्रॅकेट कन्सिडर्ड ॲज वन स्टेटमेंट अँड सेकंड स्टेटमेंट इज क्यू. राईट. दिस इज फर्स्ट स्टेटमेंट अँड दिस इज सेकंड स्टेटमेंट. These two statements are connected by and, that is conjunction ने कनेक्ट केलेले. सो यूज रूल्स ऑफ कंजंक्शन. निगेशन ऑफ कंजंक्शन. दोन्ही स्टेटमेंटला निगेशन अप्लाय करा and is replaced by or. That is negation of conjunction. Again, या ब्रॅकेट मध्ये जर ऑब्झर्व केलं, ऑब्झर्व दिस ब्रॅकेट. Again there are two statements. P implies Q. These two statements are connected by implication. Take its negation. याचं काय घ्यायचं आता? निगेशन. सो इथे निगेशन अप्लाय करा या ब्रॅकेटचा. हा क्लोज ब्रॅकेटचं निगेशन घेऊन झाले. आता निगेशन कोणाचं घ्यायचंय? राऊंड ब्रॅकेटचं निगेशन घ्यायचंय. सो इथे निगेशन ऑफ इम्प्लिकेशन यूज करा. निगेशन ऑफ इम्प्लिकेशन इज P स्टेटमेंट. दॅट इज फर्स्ट स्टेटमेंट ऍज इट इज राईट डाऊन करणार. सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घेणार आणि दोन्ही स्टेटमेंट अँड ने कनेक्ट करणार. दिस इज निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. दिस इज फायनल आन्सर ऑफ निगेशन ऑफ गिवन स्टेटमेंट. ओके. नाउ अनदर एक्झाम्पल पहा. दॅट इज सेकंड एक्झाम्पल इज another example is P implies Q. P implies Q or P implies R. Okay. Now हे जे स्टेटमेंट आहे, अगेन या स्टेटमेंटचं काय घेणार आहे आपण? निगेशन. सो टेक इट्स निगेशन. दॅट इज निगेशन ऑफ P implies. निगेशन घेताना जे काय स्टेटमेंट असेल ते क्लोज ब्रॅकेट मध्ये राईट डाऊन करून घ्या. इन क्लोज ब्रॅकेट P implies Q or P implies R. निगेशन राईट डाऊन करताना ते निगेशन क्लोज ब्रॅकेटच्या बाहेर राईट डाऊन करून घेणार. ओके. ना आता या क्लोज ब्रॅकेटचं फर्स्ट टेक क्लोज ब्रॅकेट निगेशन. सो या क्लोज ब्रॅकेट मध्ये दोन ओपन ब्रॅकेट्स आहे. राईट. क्लोज ब्रॅकेट मध्ये दोन ओपन ब्रॅकेट्स आहे, राऊंड ब्रॅकेट्स आहे. ओके. त्या फर्स्ट राऊंड ब्रॅकेटला वन स्टेटमेंट कन्सिडर करा आणि सेकंड राऊंड ब्रॅकेटला सेकंड स्टेटमेंट कन्सिडर करा. ओके. हे P implies Q. Take as one statement and P implies R. Take as second statement. Okay. याला फर्स्ट स्टेटमेंट अज्यूम करू, याला सेकंड स्टेटमेंट अज्यूम करू. These two statements are connected by word or. कशाने कनेक्ट केलेले आहेत? सिम्बॉल और ने, म्हणजेच डिजंक्शन ने कनेक्ट केलेले आहेत. म्हणजेच पहिल्यांदा काय यूज करावं लागेल? निगेशन ऑफ डिजंक्शन. राईट. These two statements are connected by or. फर्स्ट कोणाचं निगेशन घेणार? क्लोज ब्रॅकेटचं आणि देन राऊंड ब्रॅकेटचं निगेशन सिम्प्लिफाय करणार. सो पहिल्यांदा क्लोज ब्रॅकेटचं निगेशन घेणार. क्लोज ब्रॅकेट ओपन करा. निगेशन ज्याचं त्याला देऊन टाका. दॅट इज निगेशन ऑफ P implies Q or is replaced by and and negation of P implies R. That is negation of disjunction. Negation of disjunction. Okay. Use the rule negation of disjunction. Then आता निगेशन कोणाचं घेणार? आता राऊंड ब्रॅकेट चेक करा. राऊंड ब्रॅकेट P implies Q and P implies R.
This is first statement and this is second statement, right? Now negation of या ब्रॅकेटचं निगेशन ओपन करा आणि या ब्रॅकेटला निगेशन देऊन टाका. आता implication, this is one statement, P as a one statement and here Q as a second statement. पहिल्या राऊंड ब्रॅकेट मध्ये चेक करा, P आणि Q दोन स्टेटमेंट दिसतील तुम्हाला. आता याचं काय घेणार आहे आपण, निगेशन. या राऊंड ब्रॅकेटच्या बाहेर काय, निगेशन, याला निगेशन देऊन टाका. मग इम्प्लिकेशनचं निगेशन माहिती तुम्हाला, negation of P implies Q is nothing but P and negation of Q, that is P statement as it is ठेवा, first statement as it is घ्या, second statement चं negation घेणार, that is negation of Q आणि दोन्ही स्टेटमेंट and ने कनेक्ट करणार, that is P and negation of Q. हा मिडलचा and as it is ठेवा and आता सेकंड राऊंड ब्रॅकेटचं निगेशन घेणार, अगेन P statement as a one statement and R as a second statement. P consider P as a one statement and R as a second statement. These two statements are connected by implication. Take its negation. आता याचं काय घ्यायचंय, निगेशन. पुन्हा इथे काय करणार, फर्स्ट स्टेटमेंट ऍज इट इज ठेवणार, सेकंड स्टेटमेंटचं निगेशन घेणार, दोन्ही कशाने कनेक्ट करणार, अँड ने, निगेशन ऑफ आर. दिस इज निगेशन ऑफ. कोणता रूल यूज केला, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. दोन्ही ब्रॅकेटला कोणतं निगेशन यूज केलंय, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. Negation of implication. Negation of implication. Okay. This is final answer. P implies Q. जे काय राउंड ब्रॅकेट असतील ते राउंड ब्रॅकेट नंतर न सिम्प्लिफाय करणार, अगोदर काय करणार, क्लोज ब्रॅकेट सिम्प्लिफाय करायचा. क्लोज ब्रॅकेटचं निगेशन घेणार, जे काय ब्रॅकेट असतील किंवा स्टेटमेंट असतील त्यांना वन स्टेटमेंट, राउंड ब्रॅकेट असेल तर त्याला फर्स्ट स्टेटमेंट कन्सिडर करणार, एकाला एक स्टेटमेंट दुसऱ्याला सेकंड स्टेटमेंट कन्सिडर करणार आणि देन त्या राउंड ब्रॅकेटचं निगेशन अप्लाय करणार. राउंड ब्रॅकेटला काय करणार, निगेशन अप्लाय करणार. मग ते त्या राउंड ब्रॅकेट मध्ये ते दोन ब्रॅकेट किंवा स्टेटमेंट जे असतील ते दोन स्टेटमेंट कोणत्या कंपाऊंड स्टेटमेंटने जॉईन केलेले ते पाहणार आणि त्याला निगेशन अप्लाय करणार बाय द रूल्स ऑफ निगेशन. ओके. नाव थर्ड एक्झाम्पल पहा, म्हणजे तुमचे अजून क्लिअर होईल निगेशनच्या कन्सेप्ट. दॅट इज निगेशन ऑफ. Next one, third example पहा, P implies Q, P implies Q and R. P implies Q and R. I think हे same example दिसतात. Next example पाहूया. हे दोन्ही एक्झाम्पल सेमच दिसतात, सो एक्झाम्पल रिप्लेस करूया. नेक्स्ट एक्झाम्पल इज P implies Q, P double implication of Q or negation of Q implies negation of R. Okay, negation of Q implies negation of R. नाव याला निगेशन अप्लाय करणार, पहिल्यांदा काय करणार, याला निगेशन अप्लाय करणार, की जे काय निगेशन आहे ते जे काय स्टेटमेंट आहे त्याला क्लोज ब्रॅकेट मध्ये राईट डाऊन करून घ्या. दॅट इज निगेशन ऑफ इन क्लोज ब्रॅकेट. राईट दिस स्टेटमेंट इन क्लोज ब्रॅकेट. So P if and only if Q, P double implication of Q or second bracket मध्ये negation of Q implies negation of R. त्याला निगेशन अप्लाय केलं, स्टेटमेंट कन्सिडर केलं, त्या स्टेटमेंटला निगेशन अप्लाय करणार. राईट. नाव या क्लोज ब्रॅकेट मध्ये दोन राउंड ब्रॅकेट दिसतात. राईट. फर्स्ट वन, दिस इज P implies Q if and only if Q, and in second bracket negation of P Q implies negation of R. Take first round bracket as a one statement and second round bracket as a second statement. Okay. आता हे पूर्ण राउंड ब्रॅकेट काय कन्सिडर करणार, वन स्टेटमेंट, and this second round bracket considered as second statement. Now these two statements are connected by and or. कशाने कनेक्ट केलेले ते, or ने. So यूज करा निगेशन ऑफ डिजंक्शन. P स्टेटमेंटचं निगेशन घेणार and is or is replaced by and second स्टेटमेंटचं निगेशन. सो हे P स्टेटमेंट कन्सिडर करणार, होल राउंड ब्रॅकेटला एक स्टेटमेंट कन्सिडर करणार. सो याचं निगेशन अप्लाय करा. दॅट इज निगेशन ऑफ फर्स्ट ब्रॅकेट. पहिल्या राउंड ब्रॅकेटला निगेशन द्या. दॅट इज P if and only if Q which is equivalent to negation of P if and only if Q or is replaced by and. सेकंड राउंड ब्रॅकेटला निगेशन द्या. निगेशन ऑफ Q implies negation of R. कोणता रूल यूज केला, निगेशन ऑफ डिजंक्शन. निगेशन ऑफ
disjunction. Negation of disjunction. Negation of disjunction यूज केला. नाउ इन फर्स्ट ब्रॅकेट चेक करा. फर्स्ट ब्रॅकेट मध्ये कोणते यूज करणार निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन. पी स्टेटमेंट वन स्टेटमेंट आहे आणि क्यू इज अनदर स्टेटमेंट. बरोबर. पहिले पी स्टेटमेंट आणि सेकंड वन क्यू स्टेटमेंट. These two statements are connected by double implication. We use here negation of double implication, that is P and negation of Q or Q and negation of P. Same rule apply करणार तिथेच. Which is equivalent to याला negation apply करा. That is P statement as it is ठेवा and second statement चं negation घेणार. Okay. दोन्ही ब्रॅकेट कशाने जॉईन करणार or ने. Then Q statement as it is घेणार. first statement चं negation घेणार. That is Q and negation of first statement चं काय घेणार negation and आता negation अप्लाय करणार. आता इथे हे स्टेटमेंट ऍज इट इज ठेवावं होतं. दॅट इज negation of Q implies negation of R. कोणता रूल यूज केला इथे फर्स्ट ब्रॅकेट साठी negation of डबल इम्प्लिकेशन. दॅट इज negation of by conditional statement. That is double implication by conditional. Negation of by conditional statement. Now आता फर्स्ट ह्या ब्रॅकेटचं निगेशन घेऊन झालं राईट. नाव आता निगेशन कोणाचं बाकी आहे सेकंड राऊंड ब्रॅकेटचं निगेशन बाकी आहे राईट. सो ह्या ब्रॅकेट ओपन करा निगेशनने. ओके. सो याचं निगेशन काय येईल पहा. हे ऍज इट इज राईट डाऊन करून घ्या. P and negation of Q or Q and negation of P. हे ऍज इट इज राईट डाऊन करा. ओके. and ऍज इट इज राईट डाऊन घ्या. and as it is write down करून घ्या. देन आता याचं निगेशन बाकी आहे सेकंड ब्रॅकेटचं निगेशन बाकी राईट. मग आता हे दोन जे सिम्बॉल स्टेटमेंट आहे negation of Q implies negation of R. Consider negation of Q as a one statement and negation of R as a second statement. These two statements are connected by implication and take its negation. त्याचं काय घ्यायचं आपल्याला negation. So use the rule negation of P implies Q. Just P is replaced by negation of Q and Q is replaced by negation of R. येते लक्षात. So negation of apply करा implication. काय येईल त्यात negation. P statement as it is ठेवा. म्हणजे फर्स्ट स्टेटमेंट आपण काय करणार. दिस इज फर्स्ट स्टेटमेंट. दिस इज सेकंड स्टेटमेंट. फर्स्ट स्टेटमेंट as it is ठेवणार. मग फर्स्ट स्टेटमेंट कोणतं आहे negation of Q as it is ठेवा. ओके. नेक्स्ट इम्प्लिकेशनचं निगेशन ऍड. मिडलला काय आलं पाहिजे and सेकंड स्टेटमेंटचं काय घेणार निगेशन. सो निगेशन ऑफ आर. काय केलं निगेशन ऑफ सेकंड स्टेटमेंटचं काय घेणार निगेशन. पण सेकंड स्टेटमेंट कोणता आहे निगेशन ऑफ आर अँड टेक इट्स निगेशन. ओके. सो दिस इज हेर कोणता रूल यूज केला आपण निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. हेर यूज निगेशन ऑफ implication. Negation of implication. Okay. Use the rule negation of implication. Now आता हे सगळे ऍज इट इज ठेवा. निगेशन कोणाचं घेणं बाकी आहे या ब्रॅकेटचं घेणं बाकी राईट. दॅट इज निगेशन ऑफ आर. या राऊंड ब्रॅकेटच्या बाहेर पण काय आहे निगेशन. म्हणजे कोणाचं निगेशन घेणार आहे negation of R. That is negation of P is equivalent to P. That is original statement मिळेल तुम्हाला. म्हणजेच निगेशन यूज करावं लागेल. म्हणजे अगोदरचं सगळं ऍज इट इज राईट डाऊन करून घ्यावं लागेल. दॅट इज P and negation of Q. या ब्रॅकेटचं ऑलरेडी निगेशन घेऊन झालेलं आहे राईट. राहिले काय फक्त negation of R. So P and negation of Q or Q and negation of P and negation of Q हे ऍज इट इज राईट डाऊन करून घ्या. and negation of R is only R. That is original statement. That is use negation of negation. कोणता रूल यूज केला negation of negation. Okay. This is negation of this statement. हे कोणाचं निगेशन मिळालंय फायनल आन्सर आहे. कोणाचं मिळालं हे थर्ड स्टेटमेंटचं. That is P if and only if Q or negation of Q implies negation of R. हे रूल यूज करून तुम्हाला काय करता येईल निगेशन ऑब्टेन करता येईल कोणतेही स्टेटमेंट दिलं असेल तरी. ओके. सो या चॅप्टरच्या करस्पॉन्डिंग आपण कोणत्या कन्सेप्ट पाहिल्यात कंपाऊंड स्टेटमेंट लॉजिकल इक्वालन्स ट्रूथ टेबल टोटॉलॉजी कॉन्ट्राडिक्शन कॉन्टिजेन्सी. Also study about converse inverse and contrapositive statement. Last lecture ला त्याचेही प्रॉब्लेम्स पाहिलेत. आणि इन प्रिव्हियस लेक्चर we will study about निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट. आणि आज काय घेतलेले त्याच्या करस्पॉन्डिंग राहिलेले
प्रॉब्लेम्स. ओके, सो ह्या चॅप्टरच्या बेसिसवरती बोर्ड एक्झामच्या दृष्टीने ज्या ज्या कन्सेप्ट लागतात त्या सगळ्या कव्हर झालेल्या आहेत तुमच्या. जर इन केस कोणाला काही डाऊट्स असतील तर केव्हाही विचारा. तुमच्याकडे आहे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर किंवा ग्रुप्स जे असतील त्या ग्रुपवर तुम्ही कोणतेही डाऊट्स केव्हाही विचारू शकता. तुमचे डाऊट्स क्लिअर केले जातील. ओके, नाव याच्या पुढचा जो चॅप्टर आहे असो बोर्ड एक्झामच्या दृष्टीने तोही इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. दॅट इज डेरिव्हेटिव्ह चॅप्टर, डिफरन्शिएशन. ओके, नेक्स्ट चॅप्टर आहे डिफरन्शिएशन, चॅप्टर नंबर 3 इन पेपर 1 मॅथमॅटिक्स पेपर 1. नेक्स्ट चॅप्टर आहे डेरिव्हेटिव्ह. नेक्स्ट चॅप्टर आहे डेरिव्हेटिव्ह, चॅप्टर नंबर 3. चॅप्टर नंबर 3 डेरिव्हेटिव्ह इज डिफरन्शिएशन. Next one, chapter number 3, differentiation. Okay, now last lecture, in previous year, previous year मध्ये तुम्ही डिफरन्शिएशन हा चॅप्टर पाहिलेला आहे. फक्त बेसिक कॉन्सेप्ट पाहिलेला आहे त्याच्याशी रिलेटेड. जरी तुम्हाला येत नसतील तर डोंट वरी, त्याच्या सर्व कन्सेप्ट आपण या लेक्चर मध्ये कव्हर करून घेऊ, ज्या ज्या बेसिक कन्सेप्ट तुम्हाला लागत असतील त्या. ओके, ज्यांना कोणाला लास्ट इयर मध्ये समजले असतील नसतील किंवा कव्हर झाले नसतील तो चॅप्टर शिकून, तरी काही लोड घ्यायची गरज नाही किंवा टेन्शन घेण्याची गरज नाही. डिफरन्शिएशन या चॅप्टर मध्ये ज्या ज्या बेसिक कन्सेप्ट लागतील, ज्या पाठीमागच्या वर्षी होत्या आणि आता त्या लागणार आहेत, सो त्या आपण एकदा रिवाइज करू, म्हणजे तुम्हाला त्या चॅप्टरच्या कन्सेप्ट थोड्या थोड्या आठवतील. सो डिफरन्शिएशन, सो डिफरन्शिएशन मीन्स डेरिव्हेटिव्ह. डिफरन्शिएशन मध्येच काय करतो आपण, काय सपोज एखादे जनरली पाहायला गेलं तर डिफरन्शिएशन म्हणजे काय करतो आपण, एखादं मोठं काम करायचं असेल आपल्याला, राईट, मोठी गोष्टी किंवा मोठं काम करायचं असेल तर त्या कामाला काय करतो आपण, छोट्या छोट्या पार्ट मध्ये डिवाइड करतो आणि मग ते काम आपण काय करतो, कम्प्लीट करतो, राईट. मग डिफरन्शिएशन म्हणजेच काय करतो आपण, जे काय फंक्शन असेल त्या फंक्शनचे काय करतो, छोटे छोटे पार्ट करतो आणि त्याची काय करतो, डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करतो. तुम्हाला आज या चॅप्टरशी रिलेटेड असेच क्वेश्चन येणार, डिफाइन किंवा फाइंड द डेरिव्हेटिव्ह ऑफ, फाइंड डीवाय बाय डीएक्स. ओके, डीवाय बाय डीएक्स म्हणजे काय असणार आहे, डेरिव्हेटिव्ह. ओके, डिफरन्शिएट करतो. डिफरन्शिएट मीन्स त्याचे छोटे छोटे पार्ट करतो, पीस करतो आणि त्या फंक्शनची काय घेतो, डेरिव्हेटिव्ह. आणि याच्या एक्झॅक्ट अपोजिट कन्सेप्ट कोणती आहे, इंटिग्रेशन. इंटिग्रेशन मीन्स काय करतो, जे काय छोटे छोटे पार्ट केलेले असतील त्या पार्टचं काय करतो, इंटिग्रेट म्हणजे कंबाईन करून काय घेतो, त्याचं इंटिग्रेशन. ओके, दिस इज डिफरन्शिएशन. नाउ डिफरन्शिएशन मध्ये तुम्ही लास्ट इयरला बेसिक, एकदम बेसिक म्हणजे फर्स्ट डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करण्यासाठी दोन मेथड्स आहे. पहिली मेथड कोणती आहे, फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह, जे की तुम्ही लास्ट इयरला 11th स्टँडर्ड मध्ये पाहिलेली आहे. फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह दॅट इज एफ डॅश ऑफ एक्स. एफ डॅश ऑफ एक्स म्हणजेच काय असणार आहे, फंक्शनची, ह्या डॅश म्हणजेच काय असणार आहे, डेरिव्हेटिव्ह. एफ डॅश म्हणजेच काय असणार आहे, डेरिव्हेटिव्ह. एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल्स टू लिमिट एक्स टेंड्स टू 0 और एफ ऑफ एक्स प्लस एच माइनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. First principle of derivative, right? F of x plus h upon f of x upon h. This is first principle of derivative. या first principle of derivative चा यूज करून आपण काय करतो, फंक्शनची डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करतो. पण ही भरपूर लेंदी प्रोसिजर आहे. ओके, हे काय असणार आहे, लेंदी प्रोसिजर आहे. तुम्हाला f of x plus h हे फंक्शन फाइंड आउट करावं लागणार. देन f of x, त्या दोघांची सबट्रॅक्शन, त्याचं लिमिट, म्हणजे इथे यूज कोणाचा करावं लागतो, या मेथड मध्ये लिमिटचा यूज करावा लागतो. फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये कशाचा यूज करावा लागतो, लिमिटचा. म्हणजे तुम्हाला लिमिट इथे आलंच पाहिजे. ओके, डेरिव्हेटिव्ह साठी दोन मेथडने आपण फाइंड आउट करणार. पहिली मेथड कोणती आहे, फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह. बट त्या फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये तुम्हाला कोणती कन्सेप्ट यूज करावं लागेल, लिमिट. म्हणजे तुम्हाला लिमिटची पण तयारी करावी लागेल त्यावेळेस, बरोबर. मग ह्या सगळ्या कन्सेप्ट कुठे होत्या, 11th स्टँडर्ड मध्ये. सेकंड मेथड आहे डेरिव्हेटिव्हची बाय फॉर्म्युले. फॉर्म्युले याद ठेवले की तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे कोणतेही प्रॉब्लेम आले तरी सॉल्व्ह करता येईल. फक्त तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे जे काय बेसिक फॉर्म्युले आहे ते बेसिक फॉर्म्युले आले पाहिजे. मग हे बेसिक फॉर्म्युले कोणते ते आज आपण लेक्चरला पाहूया. ओके, डेरिव्हेटिव्ह मीन्स एफ ऑफ एक्स. सपोज एक कोणतेही फंक्शन, डेरिव्हेटिव्ह कोणाची काढतो आपण, फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह काढतो. मग फंक्शन कोणते कोणते असतात, लॉगॅरिथमिक फंक्शन, अल्जेब्राइक फंक्शन, कंटिन्युअस फंक्शन, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, इनवर्स फंक्शन, पॅरामेट्रिक फंक्शन. हे सगळे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करण्यासाठी एखादं फंक्शन असलं पाहिजे.
ओके, फंक्शन असेल की त्या फंक्शनची आपल्याला डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करता येते. मग डेरिव्हेटिव्ह साठी फंक्शन कशाने डिनोट करतो आपण? एफ ऑफ एक्स. फंक्शन कशाने डिनोट करतो? एफ ऑफ एक्स इज इक्वल टू वाय. म्हणजे वाय इज इक्वल टू समथिंग और एफ ऑफ एक्स इज इक्वल टू समथिंग. हे एफ ऑफ एक्स म्हणजे काय असणार आहे? फंक्शन. लाईक एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 2x plus 3. दिस इज फंक्शन. दिस इज अल्जेब्राइक फंक्शन. ओके, पॉलिनॉमियल फंक्शन, अल्जेब्राइक फंक्शन. तिथे ऍडिशन सबट्रॅक्शन वगैरे येतं, ते काय असणार आहे? अल्जेब्राइक फंक्शन. y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स ने डिनोट करतात फंक्शन किंवा y ने. एफ ऑफ एक्स ने डिनोट करा और y ने डिनोट करा किंवा y इज इक्वल टू log x plus 3, log x plus 7. ओके, दिस इज फंक्शन. दिस इज लॉगॅरिथमिक फंक्शन. ज्या फंक्शन मध्ये लॉग येतो त्याला काय बोलणार? लॉगॅरिथमिक फंक्शन. ज्या फंक्शन मध्ये व्हेरिएबल येतात, व्हेरिएबल मीन्स वन व्हेरिएबल, एक्स स्क्वेअर, एक्स क्यूब, पॉलिनॉमियल फंक्शन मध्ये पॉवर मध्ये येतात, ते काय असतात? अल्जेब्राइक फंक्शन. इन फंक्शन, ओके, एखाद्या फंक्शन मध्ये साइन कॉस टॅन आले तर त्याला काय म्हणतात? साइन एक्स कॉस एक्स, साइन एक्स प्लस कॉस एक्स. हे साइन कॉस टॅन आले तर ते काय असतं? ते ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. आय थिंक ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन हा पूर्ण कन्सेप्ट तुमच्या चॅप्टर मधून काढलेली आहे. सो ट्रिग्नोमेट्रिक तर नसणारच आहे. ओके, सो y इज इक्वल टू e रेस टू y is equals to x raised to minus 3, my raised to minus 3. So this is inverse function. हे काय असणार आहे? इनवर्स फंक्शन. ओके, सो लास्ट इयर मध्ये स्टेट मध्ये तुम्ही एफ ऑफ जी ऑफ एक्स म्हणजे वन फंक्शन, एक फंक्शन हे दुसऱ्या फंक्शनचं फंक्शन असतं, राईट? म्हणजेच एफ ऑफ जी ऑफ एक्स, एफ ऑफ जी ऑफ एक्स, एफ इज अ फंक्शन ऑफ जी अँड जी इज अ फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. सो दिस इज एफ ऑफ जी म्हणजेच कॉम्पोजिट फंक्शन. हे सगळे काय? फंक्शन आहे. मग या फंक्शनची काय करतो आपण? डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करतो. डिफरन्शिएशन जर फाइंड आउट करायचं असेल तर त्या डिफरन्शिएशन साठी एक फंक्शन असावं लागतं. मग ते फंक्शन कोणते कोणते असू शकतात? अल्जेब्राइक फंक्शन, लिनियर फंक्शन, अल्जेब्राइक फंक्शन, लॉगॅरिथमिक फंक्शन, इनवर्स फंक्शन, कॉम्पोजिट फंक्शन. हे सगळे काय असणार आहे? फंक्शन असणार आहे. या फंक्शनचे आपण काय करणार? डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करणार, ती डेरिव्हेटिव्ह डिराइव्ह करणार. ओके, नाउ एफ ऑफ एक्स हे जे फंक्शन असेल या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचे. म्हणजेच काय फाइंड आउट करायचे? एफ डॅश ऑफ एक्स. डेरिव्हेटिव्ह कशाने डिनोट करतात? त्या एफ ऑफ एक्स चे डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? एफ डॅश ऑफ एक्स. आणि या वाय चे डेरिव्हेटिव्ह कशाने डिनोट करतात? वाय डॅश और डी वाय बाय डी एक्स. जे काय फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचे त्याला काय प्रिफिक्स लावणार? डी बाय डी एक्स. जे फंक्शन असेल त्या ज्या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचे त्याला कसं राईट डाऊन करणार? डी बाय डी एक्स ऑफ दिस फंक्शन. ज्या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचे ते फंक्शन तिथे राईट डाऊन करणार. म्हणजेच हे काय तुमचे फंक्शन्स आहे आणि या फंक्शनची काय घेणार आपण? डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्ह कशाने डिनोट करतात? डॅश. या डॅशचा मिनिंग काय असतो? डेरिव्हेटिव्ह. एफ डॅश ऑफ एक्स और वाय डॅश और डी बाय डी एक्स. सो लास्ट इयर मध्ये मग असे फंक्शन कोणते कोणते असणार आहे? अल्जेब्राइक. अल्जेब्राइक मीन्स काय आता तिथे? ऍडिशन, सबट्रॅक्शन, ओके, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. मग ह्याची आपण काय केलेली आहे? डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करावं लागेल, बरोबर? मग डेरिव्हेटिव्ह ऍडिशनचा रूल, सबट्रॅक्शन रूल, मल्टिप्लिकेशन, प्रोडक्ट रूल, राईट? सो सपोज यू अँड व्ही, when u and v with the two functions of x, the function of with the function of x, then d by dx of u plus v. मग काय लिहिले? y. y जर हे फंक्शन या फॉर्म मध्ये एक्सप्रेस केलं असेल, y जर u and v with the function of x and y कसं एक्सप्रेस केलं असेल? y is expressed as sum of two functions. या u आणि v या फंक्शनचे काय असणार आहे? ऍडिशन या फॉर्म मध्ये, ऍडिटिव्ह फॉर्म मध्ये असेल तर या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह कशी घेणार आपण? डेरिव्हेटिव्ह डी बाय डी एक्स. सो dy बाय dx इज इक्वल टू या u या फंक्शनची डेरिव्हेटिव्ह घेणार आणि v या फंक्शनची डेरिव्हेटिव्ह घेणार. दोन्ही फंक्शनची काय घेणार? डेरिव्हेटिव्ह. दॅट इज du बाय dx प्लस dv बाय dx. दिस इज ऍडिटिव्ह रूल. ओके, ऍडिटिव्ह रूल डिफरन्शिएशन. ऍडिटिव्ह रूल जशी ऍडिशन घेणार दोन फंक्शनची, सिमिलर काय घेणार? सबट्रॅक्शन. दॅट इज y इज एक्सप्रेस्ड ॲज, सपोज y इज एक्सप्रेस्ड ॲज u minus v, then its derivative is derivative of y is dy by dx. Derivative of dy by dx का घेतो? कारण these two functions are a function of x. कोणाचं फंक्शन येते? x. सो याची डेरिव्हेटिव्ह काय येईल? dy by dx is equals to du by dx minus dv by dx. If y is expressed as product of two functions,
suppose y is expressed as product of two functions, then its derivative becomes dy by dx. Again y ची derivative काय असेल dy by dx is equals to first function as it is ठेवणार, that is u as it is ठेवा, derivative कोणाची घेणार y ची, that is dv by dx plus now v as it is ठेवा आणि first term ची derivative घेणार. ओके, that is v as it is ठेवा derivative of u with respect to x. हे डेरिव्हेटिव्ह कोणाची घेतलेली आहे आपण, इफ y is expressed as sum of two functions, y is expressed as sum of two function and these two function with a function of x. कोणाचे ते दोन्ही फंक्शन x चे, तर याचे डेरिव्हेटिव्ह काय असेल dy by dx is equals to du by dx plus dv by dx. Now next rule आहे y is equals to u minus v, means y is expressed as सबट्रॅक्शन ऑफ टू फंक्शन, दोन फंक्शनची काय केलेली आहे सबट्रॅक्शन. तर त्याची डेरिव्हेटिव्ह कशी एक्सप्रेस करतो, डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह होतो दोन्ही बाजूची, differentiate both sides with respect to x, that is dy by dx is equals to du by dx minus dv by dx. If y is just expressed as, y ला कसं एक्सप्रेस केलेलं आहे प्रोडक्ट ऑफ टू फंक्शन, या दोन फंक्शनला कसं केलेलं आहे प्रोडक्ट घेतलेलं आहे, राईट. सो याची डेरिव्हेटिव्ह घेताना फर्स्ट फंक्शन ऍज इट इज ठेवणार, सेकंड फंक्शनची डेरिव्हेटिव्ह घेणार प्लस सेकंड फंक्शन, नाव आता सेकंड फंक्शन ऍज इट इज ठेवणार, फर्स्ट फंक्शनची काय केलेली आहे डेरिव्हेटिव्ह घेतलेली आहे, राईट. नाव आता दोन फंक्शन y is expressed as u upon v. ओके, y is expressed as u upon v, दॅट इज डिव्हिजन मध्ये एक्सप्रेस केला असेल, एका फंक्शनला दुसऱ्या फंक्शनने डिवाइड केला असेल, तर त्याची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे नाव dy by dx, काय करणार दोन्ही बाजूला डिफरन्शिएट करणार, दॅट इज dy by dx इज इक्वल टू नाव डिनॉमिनेटरला जे फंक्शन असेल ते ऍज इट इज ठेवणार, न्यूमरेटरचे जे फंक्शन असेल त्याची डेरिव्हेटिव्ह घेणार, दॅट इज du by dx. v ऍज इट इज ठेवणार, डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार u ची, मायनस आता u ऍज इट इज ठेवा, डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार v ची, दॅट इज dv by dx. डिनॉमिनेटरचं जे फंक्शन असेल त्या फंक्शनचा काय घेणार स्क्वेअर, दॅट इज v into derivative of u with respect to x minus u as it is ठेवा derivative of v with respect to x upon v square. बट हा v square जर हे फंक्शन 0 असेल तर ही डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होईल का नाही, सो इथे डिफाइन करावं लागेल where v is not equals to 0, because we know that the number, जर जो काही नंबर असेल डिवाइडला तो जर 0 घेतला तर ते फंक्शन एक्झिस्ट होईल का नाही, ते फंक्शन एक्झिस्ट होणार नाही, दॅट इज नॉट डिफाइंड, फंक्शन काय असतं डिफाइंड होत नाही, दॅट्स वाय वेअर v इज नॉट इक्वल्स टू 0, v काय घ्यावं लागेल 0 नको आहे, तरच ते फंक्शन काय असणार आहे एक्झिस्ट आणि त्याची डेरिव्हेटिव्ह आपल्याला फाइंड आउट करता येईल. हे झाले होते लास्ट लेक्चरला, तुम्हाला लास्ट इयरला, दॅट इज 11th स्टँडर्ड मध्ये हे सगळे फॉर्म्युले झाले होते. ओके, जर सपोज एखादा फंक्शन असेल, सपोज y कॅन बी एक्सप्रेस ॲज स्केलर मल्टिपलच्या फॉर्म मध्ये असेल, म्हणजे k इंटू यू अगर असेल तर याची डेरिव्हेटिव्ह काय असेल कॉन्स्टंटची डेरिव्हेटिव्ह, हा k काय असणार आहे कॉन्स्टंट स्केलर, कॉन्स्टंट मीन्स स्केलर 2 3 4 नंबर मध्ये असेल येतो, तो जो कॉन्स्टंट आहे तो मल्टिपल मध्ये असेल फंक्शनच्या, तर याची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे dy by dx इज इक्वल्स टू k ऍज इज ठेवणार आणि डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार u ची, दॅट इज du by dx. ओके, where k is a scalar, scalar means constant number, so तो constant as it is ठेवणार, तो मल्टिपल मध्ये स्केलर मध्ये तो as it is ठेवणार, सेकंड फंक्शनची काय घेणार डेरिव्हेटिव्ह. हे सगळे फॉर्म्युले तुम्ही लास्ट लेक्चर लास्ट इयर मध्ये म्हणजे 11th स्टँडर्ड मध्ये पाहिलेले, हे सगळ्या बेसिक कन्सेप्ट आहे. ओके, नाउ नेक्स्ट लेक्चरला आपण याच्या करस्पॉन्डिंग काही बेसिक प्रॉब्लेम्स घेऊ, ऑल्सो त्याच्या करस्पॉन्डिंग काही फॉर्म्युले, बेसिक फॉर्म्युले रिलेटेड टू डिफरन्शिएशन जस्ट पाहू, म्हणजे नेक्स्ट लेक्चरला तुम्ही तयारी करून ठेवतात प्रॉब्लेम्स कसे सोडवायचे डिफरन्शिएशनचे. ओके, आता स्टँडर्ड फॉर्म्युले डेरिव्हेटिव्हचे स्टँडर्ड फॉर्म्युले, दॅट इज बेसिक कन्सेप्ट आहे. सपोज हे फंक्शन असेल एफ ऑफ एक्स तर वाय घेतो आपण त्याला, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू वाय, सो या एफ ऑफ एक्सचे डेरिव्हेटिव्ह असणार आहे एफ डॅश ऑफ एक्स. सम बेसिक फॉर्म्युले रिलेटेड टू डिफरन्शिएशन. फर्स्ट वन इज कॉन्स्टंट. सपोज एखादं कॉन्स्टंट फंक्शन असेल लाईक 2 3 5 हे सगळे काय कॉन्स्टंट नंबर आहे, त्या कॉन्स्टंट नंबरची डेरिव्हेटिव्ह घ्यायची. सपोज के इज अ कॉन्स्टंट, कॉन्स्टंटची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे 0. एक्स हा व्हेरिएबल आहे, ओके, एक्स ची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे सिम्बॉल एक्स, एक्स ची पॉवर किती इथे 1, सो या एक्स ची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे 1. एक्स रेस टू एन ची डेरिव्हेटिव्ह, एक्स रेस टू एन ची डेरिव्हेटिव्ह हा एन एक्स, एक्स रेस टू एन ऍज इट इज ठेवा, हा जो पॉवर मध्ये येणे
तो पुढे मल्टिप्लायला घेणार आणि पॉवर 1 ने कमी होणार. दॅट इज n x रेस टू n मायनस 1. पॉवर जी काय असेल ती पुढे स्केलरला घेणार आणि जे पॉवर मधून 1 मायनस करणार. नाउ e रेस टू x चे डेरिव्हेटिव्ह e रेस टू x, e रेस टू x एक्सपोनेन्शियल जे फंक्शन आहे त्या एक्सपोनेन्शियल फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह e रेस टू x ॲज इट इज राहील. नाउ a रेस टू x, a is a constant, a is constant, a raised to x derivative a raised to x log of a raised to x derivative. Now root x derivative, root x is 1 upon 2 root x. ओके, नेक्स्ट लेक्चर पाहताना हे सगळे फॉर्म्युले रिवाइज करा म्हणजे तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल. नेक्स्ट लेक्चरला प्रॉब्लेम कंटिन्यू करूया. थँक्यू.